मुलीवरती प्रेम करण्यापेक्षा त्या वटवाघळावरती केलेलं बरं असतं, कारण ते उलट लटकतं पण उलट्या काळजाचं नसतं. वर वर म्हणून काहीच उपयोग होत नाही. वर वर म्हणून काहीच उपयोग होत नाही. खोल खोल खणल्याशिवाय पाणीच लागत नाही. वर वर म्हणून काहीच उपयोग होत नाही. खोल खोल खणल्याशिवाय पाणीच लागत नाही. मुळात प्रेम ही आहेच अशी गोष्ट एकदा पडून कोणाचंच वागत नाही. एक कविता मी कॉलेजमध्ये असताना लिहिली होती. काहींना मी असा वाटतो, काहींना मी तसा आवडतो, काहींना मी असा आवडतो, काहींना मी तसा आवडतो, पण ह्या पॅन्थर मधला तिला फक्त ससा आवडतो. कवितेचं शीर्षक आहे ससा. तुझ्या आठवणीत मी वेळा पिसाग, मी वेळा पिसाग अन पडला भार, मी बेदरलेला ससाग, पडला भार, मी बेदरलेला ससाग. अशी किनारी बसूनी, अशी किनारी बसूनी किती गाशील गाणी ग, किती गाशील गाणी ग. पहा जरा येऊन इथं किती खोल पाणी ग. प्रेमाच्या सागरातला मी, प्रेमाच्या सागरातला मी प्यासा मासा ग अन पडला भार, मी बेदरलेला ससा ग. मुलांना नटखट मुली आवडतात, मला तर आवडतात, तुझं नाही. म्हणून तुझं रोजच वागणं किती नटखट ग, किती नटखट ग. तुझ्या आणि माझ्या डोळ्यांचं युद्ध होत पटपट ग. जिंकून हारलेला मी, जिंकून हारलेला मी राज्यात साग अन पडला भार, मी बेदरलेला ससाग. तुझ्या गालावरली खळी, तुझ्या गालावरली खळी माझ्या गालावर पडती ग, पडती ग. तुझ्या ओठांची लाली माझ्या ओठांवर चढती ग. कानात तुझं माझ्या मनात लाडाव, माझ्या मनात लाडाव. ओळखती कसा ग अन पडला भार, मी बेदरलेला ससा ग. ओठांचा विषय काढला म्हणजे मी एवढे लहानतात, मला आवर्जून पुढच्या वयस सादर करू वाटतंय. लक्ष द्या, फक्त लाजू नका. लय गुळावणी लय गोड, लय गुळावणी लय गोड तुझ्या ओठाचा मुक्का ग, तुझ्या ओठाचा मुक्का ग. तरी माझ्या पुढे लय गुळावणी लय गोड तुझ्या ओठाचा मुक्का ग, तुझ्या ओठाचा मुक्का ग. घेताना मुक्का ग झालो होतो मी मुक्का ग. साऱ्या कॉलेज मध्ये गाजतो, साऱ्या कॉलेज मध्ये गाजतो, साऱ्या कॉलेज मध्ये गाजतो.
आपल्या किस्साचा किस्सा ग आणि पडला भार मी पेदरलेला कसा ग किस्साचा पुढची स्टेप मी पहिल्यांदाच म्हणतोय तुमच्या कॉलेजमुळे खूप हुशार आहे त्यांची हुशारी पाहूया तुझ्या नेमक्या जागी नेमका मी गालावर म्हणतोय तुझ्या नेमक्या जागी नेमका जशी भाजलेली हवरी ग जशी भाजलेली हवरी ग हवरीसाठी मी हवरा तू लाजलेली नवरी ग हवरीसाठी मी हवरा तू लाजलेली नवरी ग त्यांना काहीतरी आठवलं हवरीसाठी मी हवरा तू लाजलेली नवरी ग माझा माझ्यावर राहिला नाही भरवसा ग अन पडला भार मी फेदरलेला ससा ग डोळ्यात जाळ अन गळ्यात माळ डोळ्यात जाळ गळ्यात माळ तुझं लाल लाल नाक ग तुझं लाल लाल नाक ग तू तर आपला पॅटर्न अरारा खतरनाक ग जीवाला जीव देणारा मी जीवाला जीव देणारा मी वार माझ्या पाठीत कसा ग अन पडला भार मी बेदरलेला कसा ग कवितेच्या शेवटच्या वेळी आयुष्यात ज्यांनी एकदा जरी प्रेम केला असेल त्याच्यापर्यंत त्या वेळी पोहोचतील तुम्ही हसलात एन्जॉय केलात लाजलात परंतु ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्यायचंय कवितेच्या शेवटच्या वेळी मी जळलो तरी चितेवरी मी जळलो तरी चितेवरी तुझी वाट पाहिल माझं थडग माझं थडग मी जळलो तरी चितेवरी तुझी वाट पाहिल माझं थडग माझं थडग अजून तू येतच नाही तुझं वागणं किती अडग विरहात तुझ्या रात्रनदीम मी रडतो ढस ढसा अन पडला भार मी बेदरलेला ससा खरं तर मित्रांनो ही प्रेमाची एक बाजू पाहिली प्रेम समजतं एवढं सोपं नसतं तिने त्याच्याकडे पाहायचं त्याने तिच्याकडे पाहायचं त्याला आपण प्रेम समजायचं प्रेमात जेवढी काल्पनिकता असते तेवढं वास्तव सुद्धा एक भीषण असतं जोपर्यंत आपण त्या वास्तवाकडे लक्ष देत नाही तोपर्यंत प्रेमाचा अर्थ कधीच कळत नाही मित्रांनो लक्षात ठेवा एक मुलगा म्हणून सांगतो की ती माझ्याकडं तिरक्या नजरेने पाहिजे ती माझ्याकडे तिरक्या नजरेने पाहिजे पण सरळ चालायची याचा अर्थ असा होतो की तिला मी आवडायचो ती माझ्याकडे पाहिजे पण समाजाच्या दबावामुळे ती माझ्याकडे थेट नजर फिरू शकत नव्हती परंतु तिच्या मनाची ओढ तिला माझ्याकडे तिरकी पाहायची वेळ आणायची पण ती सरळ चालायची कारण तिच्या मर्यादा तिचे तत्व तिने सोडले नाही त्याला प्रेम म्हणतात खरं तर प्रेम हा एक भावनिक संघर्ष आहे प्रेमामध्ये अनेक प्रकारचा सामाजिक संघर्ष सुद्धा करावा लागतो हळूहळू कागदाचा प्रवास सोबत उलटताना तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील जास्त तुम्हाला भावनिक करत नाही मी थेट यानंतर सागर काकडे यांना विनंती करतो
त्यांनी त्यांची एक कविता ठेवली. धन्यवाद मित्रांनो. ह्या प्रेम कवितेची उंची गाठत असताना अगदी प्रेम किती टोकाचं करावं हे आपल्या लक्षात येत आहे. यावर मला 2 ओळी आठवत आहे. निरोप मला धाडशील का बोर करणाऱ्या कुत्र्यापाशी. मी एक तो कवी होतोय की तू इतकं प्रेम करतेस पण मला शेवटी तरी निरोप पाठव. निरोप मला धाडशील का बोर करणाऱ्या कुत्र्यापाशी. कबर सोडून येईल आई शपथ तुझ्यासाठी. इतकं